श्री विठ्ठल तीर्थावळी नामयाचे भेटी ज्ञान देव आले, लोटांगण घातले नामदेवे, देऊनी आलिंगन प्रीतीच्या पडी भरे, पूजिले आदरे यथाविधी, धन्य तो अवसरू संत समागमू, करीतसे संभ्रमू आवडीचा, नामदेव म्हणे सुफळ माझे जिणे, स्वामीच्या दर्शनी धन्य झालो, पूर्वपुण्य माझे फळासी हे आले, प्रत्यक्ष भेटले पांडुरंग, संसारी आसक्त माया मोहेरत, तापत्रय संतप्त झाले जीव, ऐसिया पतितांचा करावया उद्धार, या लागी अवतार तुमचा जगी, तरी मी एक दिन मूढमतीहीनू, चरणीचा रज रेणू संतांचिया, म्हणून पंढरीनाथ पाळी तसे माते, प्रेम जीवन भाते देवोनिया, आजी स्वामींनी पाहिले कृपादृष्टी, केली सुखवृष्टी अनिवार, नामा म्हणे तुमच्या चरणाचा आधार, टाकीन पैल पार भव नदी, धन्य तो अवसरू संत समागमू, करीतसे संभ्रमू आवडीचा, ज्ञानदेव म्हणे तू भक्त शिरोमणी, जोडिले जन्मोनी केशव चरण, प्रेम सुख गोडी तुझची फावली, वासना मावळली समूळ तुझी, धन्य तुझे जन्म धन्य तुझे कुळ, धन्य तुझ राऊळ जवळी असे, भक्ती प्रेम धन्य साधिले तू वासार, केला पै संसार देशोधडी, क्षण एक एकांती बैसोनी सहज, अंतरीचे गुज बोलू काही, जीवन मुक्त ज्ञानी जरी झाले पावन, तरी देवतीर्थ भजन न सांडिती, भक्त शिरोमणी धन्य तू संसारी, परी एक अवधारी वचन माझे, भूतळीची तीर्थे पाहावी नयनी, असे आर्त मणी विष्णुदासा, तुझी संगतीचे नित्य सुख घ्यावे, सार्थक करावे संसाराचे, ऐसी ही उत्कंठा बहुत माझे पोटी, भाग्ये झाली भेटी तुझसी आजी, ज्ञानदेव म्हणे पूर्वी मनोरथ, करावा मुहूर्त प्रयाणाशी, धन्य तुझे जन्म धन्य तुझे कुळ, धन्य तुझ राऊळ जवळी असे. श्री विठ्ठल पुढील अभंग इतर कोणत्याही प्रतीमध्ये आढळलेला नाही. ज्ञानदेव म्हणे नामदेवा प्रती, ऐकावी विनंती एक माझी, पृथ्वीची तीर्थे करावी समस्त, पाहावे महंत साधुजन,
जीवन मुक्ता तुझ नाही काही काज। इच्छा असे मज त्वाही यावे, नामा म्हणे तुम्ही पुसावे विठ्ठला। देता आज्ञा मला मीही येतो। ऐसे ऐकोनी नामा विचारी मानसी, म्हणे काय द्यावे यासी प्रतिवचन। मग विठोबाचे पाय आठविले मनी, बोले अमृत वचनी तया प्रती। सर्व सुख मज आहे पांडुरंगी, जावे कवणा लागी कवण्या ठाया। आहिक्य परत्र मज चाड नाही सर्वथा, न लगती पुरुषार्था मुक्तिचारी। रंक होऊनिया पंढरी चोहटा, राखेन दारवंटा महाद्वारी। या सुखा कारणे शरीर करवती फाडिले, दुर्जय तोडिले माया जाळ। त्रिभुवनीचे वैभव सांडोनिया दुरी, झालोसे भिकारी पंढरीचा। कल्पतरुची छाया कामधेनुचे दुभते, संपूर्ण आई ते सर्व काम। विठोबाचे पायी मज काय उणे, वासनाची मने गिळिली माझी। पाळिलो पोशिलो जन्मोनी जयाचा, विकिलो काया वाचा मने त्यासी। नामा म्हणे स्वामी विठोबा ते पुसा, आज्ञा देईल शिरसा वंदीन त्यासी। सर्व सुख मज आहे पांडुरंगी, जावे कवणा लागी कवण्या ठाया। मग ज्ञानदेव म्हणे भला भक्तराज, कळले गौप्य गुज सर्व तुझे। धीर आणि चतुर सर्वस्वे उदार, साजे तुझ अधिकार प्रेम भक्ती। धन्य तू संसारी भक्ती भावशीळ, साधिले तुवा केवळ प्रेम सुख। देऊनी आलिंगन नामा धरियेला करी, वंदियेले शिरी चरण रज। राऊळा भितरी चला जाऊ वेगे, आज्ञा मागो दोघे तीर्थयात्रे। सत्वर उठोनी आले स्वामी जवळी, मस्तके ठेविली चरणावरी। जीवीचा निज भावो सांगे ज्ञानदेवो, ऐकोनी पंढरी रावो हासिन्नले। म्हणे तू ज्ञानशीळ चिद्रूप केवळ, सबाह्य निर्मळ स्फटिक जैसा। सहज तीर्थ रूप तुझी निरंतर, असता हा विचार काय करीसी। येरू म्हणे स्वामी बोलिले ती बरवे, परिसार्थक करावे या देहाचे। प्रसंगी नामयाचे संगती सुख घ्यावे, म्हणून ज्ञान देवे धरिले चरण। धन्य तू संसारी भक्ती भावशीळ, साधिले तुवा केवळ प्रेम सुख। हसोनी पंढरीनाथ पाहे नामयाकडे,
म्हणे नवल केवढे भाग्य तुझे, प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर, करीतसे आदर संगतीचा, ऐसे भाग्य जेणे सर्वस्वे साधावे, तरीच जन्मा यावे विष्णुदासा, जावे स्वस्ती क्षेम यावे शीघ्रवत, करावे स्वहित कळेल तैसे, सर्व भावे आमुचा विसर न पडावा, लोभ असो द्यावा मजवरी, परीसी ज्ञान राजा बोले जग जीवन, तू तव सर्वज्ञ सुखमूर्ती, परी एक मागणे आहे तुझ प्रती, आठवण चित्ती असो द्यावी, हे कृपेचे पोसणे माझे आवडते, क्षण जीवा परते न करी कदा, परी तू आसाकडे घातले सर्वथा, दाटले सर्वथा हृदय माझे, आरुष साबळे नामे माझे वेडे, मार्गी मागे पुढे सांभाळावे, तहान भूक तुवा जाणावी जीवीची, मज चिंता याची थोर वाटे, मग नामयाचा हातू धरोनी श्रीपती, देतू असे हाती ज्ञान देवा, राणी वनी जनी विसंबसे झणी, धाडी तो देखोनी आर्त तुझे, चरणी ठेवूनी माथा निघते झाले दोघे, आले चंद्र भागे केली स्नाने, पुंडलिकाचे चरण वंदुनिया नामा, उतरले भीमा पैलतीरी, ऐसे भाग्य जेणे सर्वस्वे साधावे, तरीच जन्मा यावे विष्णुदासा, तीर्थयात्रे प्रती बोळविला नामा, आले निज धामा देवरावो, चरण प्रक्षाळाया रुक्मा देवी आली, श्रीमुख न्याहाळी भरोनी दृष्टी, तव ते निडारले नयन, श्वेदे भिजले वदन, हृदय झाले पूर्ण करुणारसे, बाप कृपेचा सागरू, सुखाचा सुखतरू, आर्त लोभा परू दीना लागी, चरणी ठेवूनी माथा उसे जगन्माता, आजिका अवस्था विपरीत देखो, म्हणे वाटते जड भारी, नामयाच्या वियोगे, दाटले उद्वेगे चित्त माझे, कवण्या सुखे स्थिर न राहे हे मन, कै डोळा देखे न प्राण माझा, इष्टमित्र बंधू माय बाप सखा, ही नामे मज देखा ठेविली तेणे, तो कैसा मजवीण राखिला पुला प्राण, हे चिंता दारुण वाटे मज, तवती महामाया म्हणे जी यादवराया, झणी तुमच्या नामया दिठी लागे, शोक मोहे दुःख क्षणा माझी जाळी, ते जीवन त्या जवळी नाम तुमचे, तव ते निडारले नयन, स्वेदे भिजले वदन, हृदय झाले पूर्ण करुणारसे.
माझे भक्त मज अनुसरले चित्ते, त्याहुनी पडियंते मज आणिक नाही. व्यक्तीस येणे मज तयांची आवडी, युगायुगी प्रौढी हेची मिरवी. त्याचे निकृतार्थ असे मी पूर्ण काम, ते माझे परम प्राण सखे. ते माझे आश्रम मी त्यांचा विश्राम, जीही रूप नाम केले मज. मी त्यांचा सोयरा ते माझे सांगाती, करी त्यासी एकांती सुख गोष्टी. जिही तनुमन प्राण लाविला मजकडे, मी तया आवडे जीवाहुनी. ते माझ्या भाग्याचे अधिकारी विभागी, वैकुंठ त्या लागी वसते केले. त्यांचे गुज गौप्य मीची एक जाणे, माझी प्रेम खूण कळली तया. मनाची सावली करोनी आमाते, भोगिती आता ते प्रेम सुख. आपुलिया किरणे विराजे गभस्ती, परी किरणे नभती आन जेवी. तैसे माझे दास मज माझी उदास, असती समरस दुजे नवीन. मी तो भक्त रूप भक्त माझे स्वरूप, प्रभानी दीप जया परी. हे खूण अनुभवी जाणती ते ज्ञानी, ज्या नाही आयणी कासयाची. त्यांची चरणीचे रजरेणू माझे नामे, सांडिले रजत मे सत्वशीळ. त्याचे भेटी लागी हृदय माझे कळवळे, कै देखे न डोळे निवती माझे. त्याचे निकृतार्थ असे मी पूर्ण काम, ते माझे परम प्राण सखे. तव ते आवडते भक्त अंतरंग आपुले, देवे बोलाविले एकांतासी. म्हणे त्या नामया परते मज दुजे नावडे, सांगे तया पुढे केशिराजू. त्या देखताची दृष्टी मन माझे निवे, वाटे त्या घालावे हृदया माझी. त्याचे निलोभे मन माझे मोहिले, अखंड राहिले त्याचे पाशी. मज परते दुजे नेणे तो नामा, नित्य माझा प्रेमा पढिये त्यासी. मी भक्त काज कैवारी म्हणविता वाटे लाज, परिम्या काही नाही काज केले त्याचे. धर्म अर्थ काम त्या नाही दिधले, जन्मोनी बांधले मज शेवारुणे. तेणे आपुलेनी पुरुषार्थे जिंकिला संसार, केला मद मत्सर देश धडी. लोभ दंभ दुरळ माया मोह वैरी, घातले तो डरी काम क्रोध. तो न मनी आणि का देवा, न करी त्यांची सेवा.
मज परताविसावा नाही त्यासी. ते मार्गी शिणले असेल कोमाईले, सुख दुःख आपुले सांगेल कवणा. त्याची आजीवीचे मीच जाणे सर्व, हा माझा अनुभव आहे त्यासी. ते माझे दास आवडते अंतरंग, त्यजिला सर्व संग मजसाठी. देखोनी ते आवडी अभिनव वाटले, सप्रेमे दाटले सकळ भक्त. परसा भागवत आनंदे नाचत, लोटांगणी येत गरुड पारी. त्या देखताची दृष्टी मन माझे निवे, वाटे त्या घालावे हृदया माझी. ऐसे सुख रूप दोघे चालता ती मार्गी, परिचित्त पांडुरंगी नाम याचे. क्षण क्षणावास परतोनी पाहे, वियोग नसाहे पंढरीचा. म्हणे कागा केशिराजा, बोळविले माते. नायेसी सांगाते सांभाळीत, चिंता तूर थोर. पडिलो ये परजनी, न दिसे माझे कोणी जीवलग. फुटोनी हृदय होती दोन्ही भाग, बहुमज उद्वेग वाटताती. तू माझी जननी, तू माझा जनिता. तू बंधू चुलता पंढरी राया, तुची इष्ट मित्र, तुची गणगोत. तुची कुळदैवत आवडते, तुची माझे व्रत. तुची माझे तीर्थ, तुची धर्म अर्थ कामदेवा. तुची ज्ञान चक्षु, तुची माझा लक्षु. तुची माझा साक्षु स्वभावासी. साच किलटिके हे माझे बोलणे. तुझ वाचुनी जाणे कवण दुजा. नामा म्हणे आपुले अनाथा सांभाळी. येऊनी हृदय कमळी राहे माझा. म्हणे कागा केशिराजा, बोळविले माते. नयेसी सांगाते सांभाळीत. ज्ञानदेव म्हणे परेसी विष्णुदासा. तू सुख संतोषा पात्र होशी. प्रेमाचा जिव्हाळा तुझ्या हृदयी आला. तू का वेळोवेळा खंती करीसी. विचारी सावध होऊनी भक्त राजा. सुखानंदू तुझा तुझची जवळी. मी नेणे ज्ञानगती, नेणे योग युक्ती.
न देखे विश्रांती येके विण सर्व भावे मज तेचे स्वरूप आवडे जे पुंडलिका पुढे उभे असे तो माझा विठ्ठलू दावी दृष्टी भरी आस मी न करी आणि कांची व्यापको विठ्ठलू आहे सर्व देशी जरी सांडोनिया पाहसी भेद भ्रमू तो नाही ऐसा ठाव उरला से कवण सर्वत्र संपूर्ण गगन जैसे काया वाचा मने मज तोची व्हावा गीती गाता जीवा सुख वाटे ऐकावा श्रवणी पाहावा तोची नयनी नव जावा जवळोनी दूर कोठे जे अक्षर अव्यक्त देश काळ रहित ज्ञानी उपासित सोहम भावे सर्व इंद्रिया सहित आवरोनी चित्त भोगीती अद्वैत नित्य सुख सर्व सुख मज आहे त्याच्या पायी आणि कांच्या वाही न पडे कदा तेथे माझे मन रंगलेसे भावे सुख येणे जीवे देखिले डोळा सर्वगत संपूर्ण सर्व काळ असणे होणे आणि जाणे नाही जया ते तुझ माझारी तू तया भीतरी अनुभवी निर्धारी ठेवूनी मन मी नमनी नमनी लटिकी हे कहाणी जळधरा वाचोनी चातक जैसा तैसे माझे मन स्मरे रात्रंदिवस पंढरी निवास जीवन माझे ऐसे ऐकोनी बोलणे म्हणे ज्ञानदेव धन्य तुझा भाव एकविध नामा म्हणे माझा सुखाचा विसावा आवडे या जीवा पंढरी रावो विचारी सावध कोणी भक्त राजा सुखानंदू तुझा तुझची जवळी ऐसे नित्यानंद भरित क्रमिताति मार्गू हृदय तो अनुरागू आवडीचा प्रेमे ओसंडत करीती स्वहित गोष्टी दाविती कसोटी अनुभवाची व्यापकते सुखवृष्टी होतसे अनिवार ब्रह्मरसे पूर ओसंडत ज्ञानदेव म्हणे पर्येसी नामया अद्वैत आत्मया प्रेममूर्ती भक्ति भाग्य तुवा साधिले अविनाश सांग पास विलास मार्ग त्याचा कैसा तो साधावा सांग भजन विधी कैसी मन बुद्धी सत्वशील कैसा निर्विकार ध्यानाचा प्रकार हा सर्व विचार सांग मज कैसे ते श्रवण कैसे ते मनन कैसे निज ध्यासन दृढ होय कवण ते भक्ती कवण ते धृती
कवण ते विश्रांती दावी मज बहु उत्कंठित या सुखा कारणे ते मज पारणे करवी आजी सांगे हा अनुभवो साधन उपावो विन विज्ञान देवो नामयासी व्यापकते सुखवृष्टी होतसे अनिवार ब्रह्मरसे पूर ओसंडत परिसुनिते गोष्टी घाली चरणी मिठी दाटलासे कंठी सद्गदित कृपेचे पोसणे मी पंढरी रायाचे एवढे भाग्य कैचे मज जाणीवेचे नभे बहुश्रुत नभे ज्ञानशीळ दास मी दुर्बळ वैष्णवांचा नेणते काहीच मी नेणते म्हणून देवे हाते निरविले तुम्हा येता माझा हात दिधला तुमच्या करी घातले आभारी माय बापे आता त्याचे कृपावसे येईल वाचे सरीसे कळेल काही तैसे निवेदीन परी भानुसी देखणे करीजे आणू तेजे तैसे ज्ञान माझे स्वामी प्रती कल्पतरु याचक कृपणाचे द्वारी का दैन्य भाकी थोरी कामधेनु तैसी तुमची यांच्या मज दीना प्रती न कळे काळ गती समर्थाची मातेची स्नेही बाळक बोबडे खेळवी लाडे कोडे नेणे लाजो नामा म्हणे तैसे तुम्ही माझे कवतुक करुणी सुखे सुख वाढविता नभे बहुश्रुत नभे ज्ञानशीळ दास मी दुर्बळ वैष्णवांचा ज्ञानदेव म्हणे शंका न धरी जे मनी दृष्टी दुजेपणी न ठेवावी सुखे सुख घ्यावे अनुभवनी अनुभवावे आहे ते आघवे ब्रह्मरूप त्या सुखाचा अनुवाद करी सुखरूपा सुख वस्तूच्या दीपा नामदेवा सुखाची ताटी सुखची ओगरी तृप्ती होईल थोरी क्षुधा तुरा पंढरी रायाचा तू प्रेम भांडारी आस पूर्ण करी मज याचकाची विश्रांतीसी पात्र तुची विष्णुदासा हा मज भरवसा आहे तुझा म्हणून तुझा संगू धरिली थोर आस झणी होसी उदास भक्तराया सिंधुहुनी सखोल सुरस तुझे बोल आनंदाची ओल नित्य नवी ते मज सादर ऐकवी सत्वर श्रवण क्षुधातूर झाले माझे जाणीव नेणीव तरीच शोभे सर्व जरी होय आयुर्भाव वैराग्याचा ज्ञानदेव म्हणे तू भक्त अंतरंग
न लगे तुझ पांग बहुज्ञतेचा, त्या सुखाचा अनुवाद करी सुख रूपा, सुख वस्तूच्या दीपा नामदेवा। ऐसी ऐकोनी उत्तरे प्रेमाला पोटी, म्हणे बोलाविते गोष्टी अनुभवाची। येर कर्म धर्म सर्व ही पालाळ, श्रमोची केवळ जाणीवेचा। ऐसा संत भेटे विरळा भाग्य योगे, जो आथिला वैरागे सप्रेमळू। सर्वभूती दया सर्व भावे करुणा, जेथे मी तूपणा मावळला। भजन तया नाव वाटे मज गोड, येरते काबाड वाया वीण। न मनते नम्रता न देखे गुण दोष, अंतरे प्रकाश आनंदाचा। येरते दांभिक जाणावे मायावी, विश्वास मी जीवी न धरी त्यांचा। ध्यान तया नाव निर्विकार निके, जे विश्वी माझ्या देखे विठोबासी। अखंड हृदयी तेची आठवण, साजिरे समचरण विटेवरी। नादी लुब्ध जैसे आसक्त हरिण, जाय विसरोन देह भाव। या परी तल्लीन दृढ राखे मन, या नावे श्रवण आवडीचे। व्यवसायी चित्त ठेवूनी कृपण, लाभाचे चिंतन सर्व काळ। या परी अखंड स्वहित विचारण, करिजे ते मनन सत्वशीळ। परपुरुषी जैसी आसक्त व्यभिचारिणी, न लागे तिच्या मनी कामधाम। कीटकी भृंगुटिये जैसे अनुसंधान, निके निज ध्यासन। एकविध सर्व भावे एक, विठ्ठलूची ध्याये सर्वाभूती पाहे। रूप त्याचे सर्वाहुनी निराळा, रजतमा वेगळा भोगी प्रेम कळा। तेची भक्ती सत्वाचा सुभटू, असंग एकटू वैराग्य उद्भटू। एकनिष्ठ प्रारब्धाचा भोगी, नेणे देह स्मृती। अखंडते धृती निर्विकार, निर्वासना मन निजलाभे संपूर्ण। नेणे स्वरूप ज्ञान विकल्पाचे, अनुरागे गोविंद ध्यायी जे एकांती। या परती विश्रांती आणिक नाही, काया वाचा मने हा माझा अनुभव। सांगितला सर्व आवडीचा, नामा म्हणे हेही बोलविले तेणे। उदार सर्वज्ञ पांडुरंगे, ऐसा संत भेटे विरळा भाग्य योगे। जो आथिला वैरागे सप्रेमळू। भक्त भागवत बहुसाल ऐकिले, बहु होऊन गेले होती पुढे।
परिणाम याचे बोलणे नवे हे कवित्व। हा रस अद्भुत निरोपमो हे सुख विश्रांती नाही हो कल्पांती। विचारावे संती दूरदृष्टी होतु शास्त्र वक्ते व्युत्पत्तीचे माथे होतु बहुश्रुत बुद्धिवंत। होतु कर्मनिष्ठ विधीचे उद्भट होतु सर्वश्रेष्ठ पूज्य लोका। होतु कळावंत कवित्व कुशळ होतु का वाचाळ चतुरतेचे। होतु का पाठक होतु का साधक होतु का वाचक ग्रंथकार। होतु आत्मज्ञानी होतु निज ध्यानी। होतु वज्रासनी बैसकेचे होतु योगयुक्त होतु जीवनमुक्त। होतु का विरक्त सर्व संगी ऐसे होतु का सभाग्य संपन्न सर्वज्ञ। परिमीन मनी तुझ विण विष्णुदासा हे खुण जाणता एक पंढरीराव। रुक्मादेवी नाहो श्री विठ्ठलू हे सुख विश्रांती नाही हो कल्पांती। विचारावे संती दूरदृष्टी। पश्चिम प्रभास आदि करोनी द्वारका पाहिल्या सकळिका मोक्ष पुऱ्या। पंथी पावन तीर्थे करोनी सकळिके प्रक्षाळली पातके वासनेची। परी पंढरीचे प्रेम नाम याचे जीवी माऊली आठवी पांडुरंग। जीवनमुक्त दोन्ही भक्त आणि ज्ञानी परतोनी तेथोनी येती मार्गी। तृषाक्रांत वनी होतसे पीडणी पडले चिंतवनी जीवना लागी। तव दृष्टी एक कूप देखिला अवचिता उदक तेथे पाहता न लगे अंतु। कवणे परी येथे करूरी घवणी प्राण संतर्पणी वाचवावे। मग नामया प्रती बोले ज्ञानदेव मज एक उपावो साध्य असे। लघिमेचे लाघव करुनी ते अवसरी उतरोनी भीतरी घेतले उदक। घेऊनी उदक निघाला बाहेरी मग म्हणे अवधारी नामदेवा। आणूनी उदक देईन तुझ्या हाती न दिसे अनुगती आणिक काही। पडिल्या संकटी विचारावे मनी सोडोनी आयनी अभिमानाची। आत्मा तो विठ्ठल सर्व निरंतरी निरोप दे झडकरी उशीर झाला। आत्मा तो विठ्ठल असता सर्व देही माझी काय नाही चिंता त्यासी। नामा म्हणे धीर करावा नावेक दाविन कवतुक स्वामी जवळी। परी पंढरीचे प्रेम नाम याचे जीवी माऊली आठवी पांडुरंग। मग लावून या नेत्र निर्धारू पै केला हृदयी आठविला केशिराज।
तू इष्ट मित्र बंधू सोयरा जननी जनको नेणे मी आणिकू तुझ वाचोनी येई पंढरी राया मज लागी धावतो झणी पाहसी अंतू कृपाळुवा तुझी भेटीची बहुखंती वाटली आसुवे दाटली नेत्र कमळी धीर न धरवे जीवा पोकारी तो धावा ये माझ्या केशवा माय बापा काया वाचा मने विनटलो चरणासी तो मी शरण आणि कासी जाऊ कोणा जन्मोनी पोसणा तुझाची म्हणती मोकलिता अंती लाज कोणा अनाथा कैवारी नामाची आयणी वर्णिजे पुराणी कीर्ती तुझी ते काय लटिकी वाणी करीशील आजी अजूनी तुझ माझी करुणा नये गजेंद्रा कारणे ज्या वेगी धावणे केले तव स्मरण कळवळोनी द्रौपदीचे आकांती येसी सोडविने ते मज कारणे विसरलासी येता निरविले ज्ञानदेवा प्रती दिधला त्याचे हाती हात माझा तो तू कैसा मज लागी करीशील उदास धाव कासा विस थोर झालो सर्व भावे तू मज लागिलो भापर मी तुझा डिंगर आवडता नामा म्हणे हासे झाले पिसुणाचे न करी मज दीनाचे अभेरण येई पंढरी राया मज लागी धाव तू झणी पाहसी अंतू कृपाळुवा तव निज भुवनी सुखे पंढरीनाथ नित्य जीवी आर्त निज भक्ताचे कृपेचा उरसू होता देवा पोटी तेची करी गोष्टी रुक्माईसी क्षेम माझा नामा यावा एक वेळा मग मी जीवा वेगळा जाऊ नेदी आजी माझा डावा का लवतो लोचन करी तसे स्फुरण वाम बाहू उद्वेग उपसर्ग वाटती जीवासी कवना जीव लगासी कष्ट होती वाजता पैवारा न लागावा राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी वाटे तान भूक झाली त्या पिडनी तरीच माझ्या मनी ऐसी दशा तवती विश्वमाता विचारी नावेक अवचिता शोक पडिला कानी म्हणे तृषाक्रांत नामा करीतसे धावा वेगी जाऊनी देवा सांभाळावे तव तो आर्तबंधू ऐकोनी वचन मनाचे निमने वेगू केला तव गडगडीत कूप उदके ओसंडला कल्पांती खवळला सिंधू जैसा ज्ञानदेव म्हणे झाले अभिनव कैसा ऋणिया देव केला येणे सावध करोनिया दिले आलिंगन जीवे निंबलोण उतरिले तो ये रे चरणावरी ठेवियला माथा
म्हणे माझी आहे चिंता विठोबासी, नामा म्हणे माझे बहुलळे पुरविले, कै देखे न पाऊले विटेवरी, क्षेम माझा नामा यावा एक वेळा, मग मी जीवा वेगळा जाऊन दी। योगी परम ध्यानी बैसलिया जाणा, काहीच या मना विश्रांती नुपजे, तुझ विण दुसरे काहीच नाठवे, लागली तुझी सवे विष्णुदासा, कवन कुळी तू जन्मलासी नामा, केशव परमात्मा तुझ जवळी, धेनु वसेवनी वत्स असे घरी, चित्त तयावरी ठेवूनी चरे, ते तया देखोनी संतोषली मनी, तैसा तुझ्या गुणी ओल्हावलो, तीर्थयात्रे जाणे न लगे काही करणे, ऐकोनी तुझे गाणे सुखरूप, वेडावल्या श्रुती स्मृती आणि पुराणे, योगियांची ध्याने विसर्जिली, तुझे प्रेम सांडावे आणि मने कोठे जावे, जावोनिया पाहावे काय कोठे, समाधी सोहळा लय लक्ष वैराग्य, आम्हालागी भाग्य आणि येले, ऋषी गण गंधर्व ब्रह्मादिक सर्व, लक्षिता ते ठाव अरूपाचा, तो तुवा आम्हा सन्मुख उभा केला, चरणासी लागला ज्ञानदेव, कवन कुळी तू जन्मलासी नामा, केशव परमात्मा तुझ जवळी, तीर्थे करोनी नामा पंढरीये आला, जीव लगा भेटला विठोबासी, सद्गदित कंठ ओसंडला नयनी, घातली लोळणी चरणावरी, शिनलो पंढरी राया पाहे कृपा दृष्टी, थोर झालो हिमपुटी तुझ वीण, अज्ञानाचा भ्रम होता माझे मनी, हिंडविले म्हणूनी दारोदारी, पंढरीचे सुख पाहता कोटी वाटे, स्वप्नीही परी कोठे न देखेची, उदंड तीर्थांची ऐको जाय प्रौढी, चित्त माझे ओढी चंद्रभागे, म्हणूनी चरणांची ठाकोनी सावली, आलो मज सांभाळी माय बापा, तया देवाची वास न पाहती माझे नयन, न करीती पूजन करत्यांचे, तेणे पंथे माझे न चलती चरण, नायकती श्रवण कीर्ती त्यांची, कटीतटी जेणे कर नाही ठेविले, न देखे पाऊले विटेवरी, त्या ते म्हणता देव लाजे माझे मन, ते कष्ट दारुण कवना सांगू, कुंचे गरुड टके न देखे पताका, त्या देवाची शंका वाटे थोर, ज्याचे गावी नाही वैष्णवांचा मेळू, न देखे सुकाळू हरी कथेचा, हे जेथे न देखे तेथे खंती वाटे जीवी,
ते वेळी आठवी रूप तुझे, इष्टमित्र बंधू तू कुळ देवता, नामा म्हणे आवडता प्राण माझा, शिनलो पंढरी राया पाहे कृपा दृष्टी, थोर झालो हिमपुटी तुझ वीण। केशव म्हणे नाम्या खंती वाटे माझ्या मनी, निद्रा न लगे नयनी पाहता वाट, तुझ विण उदास वाटे ही पंढरी, न पडे क्षण भरी विसर तुझा, डोळिया वेगळा नवजे कोठे दूरी, चित्त मजवरी ठेवूनी राहे, तुझ माझी सवे मज तुझी आवडी, गुळासी न सोडी गोडी जैसी, तैसे तुम्ही आम्ही एकमेका माझी, विचारिता सहजी दुजे नाही, येतिया जातिया पुसे तुझी गोष्टी, म्हणे माझे नामे दृष्टी पडिले होते, वाटे तहान भूक पिडिल्या जाणे कोण, एका मज वीण गुजत्याचे, रात्रंदिवस खेद करुनी आपुल्या जीवा, असेल माझा धावा पोकारीत, मज वीण कोणाची साऊली बैसेल, कोणत्या पुसेल शिण भागू, संतापासी सांगे शिणले मज वीण, कंठी धरिला प्राण मज लागी, धरुनी बाहुवटी दिधले आलिंगन, कुरवाळूनी वदन नेत्र पुशी, मग काढोनी कंठीची सुमन तुळशी माळा, घातलीसे गळा नामयाच्या, सर्वांग सुंदर पाहे कृपा दृष्टी, उसे जीवीची गोष्टी कृपा सिंधू, निवृत्ती ज्ञानेश्वर सोपान खेचर, नरहरी सोनार आदि करोनी, समस्त भक्त मिळोनी लोटांगणी येती, आलिंगन देती नामयासी, अनिवार सुमने वर्षती सुरवर, गगनी जय जयकार शब्द होती, ऋषिगण गंधर्व मिळोनी सकळीक, येती दृष्टी सुख घ्यावयासी, रुक्माई आरती घेऊनी आली वेगे, ओवाळिले दोघे देव भक्त, कवतुके नामयाची धरिली हनुवटी, पाहि कृपा दृष्टी घडिये घडिये, डोळिया वेगळा नवजे कोठे दूरी, चित्त मजवरी ठेवूनी राहे, केशव म्हणे नामया धन्य तुझ फावले, बरवे तुवा केले आत्महित, पुण्य पावन तीर्थे पाहिली सकळीक, प्रक्षाळिली पातके वासनेची, धन्य तुवा केले जन्मोनी सार्थक, शोकमोह दुःख निवारिले, तीर्थयात्रा सफळ व्हावया संपूर्ण, करिका उद्यान विधियुक्त, केलिया कष्टाचे होईल सार्थक, सांगेन ते ऐक वचन माझे, महामुक्ती क्षेत्र वैकुंठ भूमीवरी, विख्यात पंढरी भूवैकुंठ,
एकशीत अन्न अर्पे द्विजमुखी राहे सदा सुखी कल्पवरी क्षेत्रवासी भावे पूजावे ब्राह्मण षड्रस भोजन द्यावे त्यासी सुगंध चंदन सुमन तुळसी माळा समर्पी तांबूला सदक्षिणा ऐसे बोलोनिया देवे नामा धरिला करी राऊळा भितरी घेऊन गेले मग रुक्माईसी सांगे वैकुंठीचा राणा आजी आराधना नामयाची धन्य तुवा केले जन्मोनी सार्थक शोकमोह दुःख निवारिले तव ते जगन्माता म्हणे जी कृपावंता करता करविता कोण याचा हा तुमचा दास आहे अंतरंग काय या उद्वेग करणे असे सर्व भार याचा लागे चालवणे ऋणवई केले येणे जन्मोजन्मी तुम्हा परते यासी जीवलग सोय रे कोण आहेत दुसरे लोभापर दृढ चरण धरोनी राहिला अंतरी झालासे अधिकारी सर्वस्वाचा जन्मोनिया येणे जोडिले जे काही तितुके तुमच्या पायी निक्षेपिले म्हणून याचे कोड करावे परिपूर्ण व्हावे पै उत्तीर्ण ऋणियाचे माय बापे याची सखी जीवलग सांडोनी तुमचा संग धरिला सुखे म्हणून याचे हित लागे विचारावे उचित करावे देवराया आपुल्या दासाचा संभ्रम सोहळा करणे हे गोपाळा ब्रीद तुमचे रुक्माई म्हणे हा भाग्यवंत नामा नकळे याचा प्रेमा नित्य नवा सर्व भार याचा लागे चालवणे ऋणवई केले येणे जन्मोजन्मी आता जावे वेगी नामया घेऊनी सांगावी आवंतनी ब्राह्मणासी सकळ काम पूर्ण सती तुमच्या पायी विचारावे काही न लगे देवा काय काय न लभे तुमचे कृपा दृष्टी सदा सुख वृष्टी हरीच्या दासा नामयाचा हात धरोनी पंढरीनाथ निघाले अक्षत द्यावयासी निवृत्ती ज्ञानेश्वर जनमित्र सोपान सावता जालण घेऊनी सरिसे चोखा मेळावंका काठी कर पुढे दोन्ही बाही देवडे सनकादिक नामयाचे पाठी चाले केशीराज लागावया रज चरणीचे आपुल्या दासाचा सिद्धी न्यावा पणू म्हणून यजमानू झाला देव तेणे मिसे करी तसे क्षेत्र प्रदक्षिणा प्रार्थित ब्राह्मणा परम प्रीती
ऐसा नाथाचा नाथ दीनाचा गोसावी, आवडी नित्य नवी सेवकांची। तो या नामयाचा सुखाचा शृंगारू, रुक्मादेवीवरू श्री विठ्ठलू। काय काय न लभे तुमचे कृपादृष्टी, सदा सुखवृष्टी हरीच्या दासा। तव ते आध्यात्मिक पंडित अग्निहोत्री, एक म्हणविती श्रोत्री सदाचार। आम्हासी ते नाही तुमचे स्वरूप ज्ञान, अपूर्व दर्शन देखिले आजी। सुखाचे पारणे करविले या रूपे, तेणे त्रिविध ताप निवारले। कवण वृत्ती काय चालविजे व्यापार, योजिले बिढार कवणे ठाई। आजीचे निमित्त काय उपस्थित, ऐकोनी पंढरीनाथ बोलते झाले। माझी कुळवृत्ती हरिदासा ठाऊकी, मजयासी ओळखी निकट असे। मजा संगा संगू सर्व काळी याचा, अनंत जन्माचा ऋणानुबंधू। साक्ष तुमचे चरणा करुणी बोले वाचा, मी मैत्र नामयाचा अंतरंगू। करोनिया स्नान विधी यावे शीघ्रवत, करावे सनाथ कृपादृष्टी। बिढार तरी असे रावुळा भीतरी, नाव सांगो तरी अनंत जाणा। जीवीचे गुजगोप्य संतासी पुसावे, निसंदेह यावे भोजनासी। ऐसी हे अमृतवाणी ऐकोनी श्रवणी, आनंदले मनी भूदेवते। आज्ञा देती देवा जावे निज मंदिरा, शीघ्रवत करा पाक सिद्धी। मग रुक्माईसी सांगे सकळ विवंचना, प्रार्थिले ब्राह्मणा सकळिकासी। कर्मठ अभिमानी नोळखती मज, देखोनिया चोज वाटे त्यासी। कुळवृत्ती नाम कुशिले मजतीही, सांगितले म्याही सर्व त्यासी। सांगाती संतांचा मी मैत्र नामयाचा, अनंत जन्माचा निकट म्हणोनी। बिढार तरी असे रावुळा भीतरी, सांगे खूण परी न कळे त्यासी। नाम तरी अनंत दाविला संकेत, परी नेघे त्यांचे चित्त आठवण। तव ते विश्वमाता म्हणे जी कृपानिधी, सदा भेद बुद्धी त्यांचे ठाई। विद्या वैसा जाती कुळाचा अभिमान, त्या कैचे चरण प्राप्त तुमचे। उदार चक्रवर्ती भक्तांचा विसावा, त्याच्या निज भावा वेळाई तू। तो भाग्ये जोडला वैकुंठीचा ठेवा, उजरी झाली दैवा नामयाच्या। सुखाचे पारणे करविले या रूपे, तेणे त्रिविध ताप निवारले। तव आणि मादी सिद्धी उभ्या महाद्वारी, तीही सर्व सामग्री सिद्ध केली।
सडा सम्मार्जने गुढिया तोरणे शृंगारिली भवने परिचारिके म्हणती काय पुण्ये केले विष्णुदासे देवा लोभ पिसे लावियेले द्वारी दीपावळी चौक रंगमाळा अभिनव सोहळा आरंभिला हरुषे मंगळ तुरे वाजती विनोदे भक्त जय जय शब्दे गरजताती मंगळ मार्जन नाम याते करविले मग ते आरंभिले पुण्याह वाचन देवे अंगवस्त्रे आपुले निहाते वाहिली अनंते विष्णुदासा सत्यभामा राही रुक्माई जननी वेगी अक्षवाणी घेऊन येती आनंदे नरनारी कौतुक पाहती जीवे ओवाळी ती नामयासी आपुलिया दासाचा करी समारंभो दीनानाथ प्रभू कृपा सिंधू धन्य हा नामा म्हणती सकळ लोक नेणतियाचे सुख ब्रह्मादिक म्हणती काय पुण्य केले विष्णुदासे देवा लोभ पिसे लावियेले झाला स्वयंपाक स्नान विधी सारा सकळा हाकारा जाणविला आले महाद्वारी दिधली आसने पूजा नारायणे आरंभिली तव ठकलो म्हणती देव पाहू कैसे झाले सर्व सुख नेले इही भक्ती रत्न जडित पाट सत्वरी आणिले वरी द्विज बैसविले पृथक्कारे प्रक्षाळूनी चरण पुशिले पीतांबरे मस्तकी आदरे तीर्थवंदी कस्तुरीचे टिळे दिव्य चंदन उटी घातलिया कंठी तुळसी माळा दशांग धूप रत्नाचा दीपक ओवाळी नायक वैकुंठीचा दोही बाही पंक्ती मांडिल्या देवडी राही रुक्माई परवडी वाढी तसे चतुर्विध अन्ये आथिली बहुगुणे षड्रस पक्वान्ने सर्वाठाई मग संकल्प सोडिला नाम याचे करे भक्त जय जयकारे गर्जिन्नले भोक्ता नारायण लक्ष्मीचा पती म्हणून प्राणाहुती घेतल्या वेगी भरता भोक्ता करता करविता आपण सहज तेथे पूर्ण सकळ काम विश्वंभर कृपा दृष्टी न्याहाळीत प्रार्थना करीत ब्राह्मणांची देखोनी ते समृद्धी हरिखले द्विज झाले नवल चोज पहा कैसे कोण हा ग्रहस्थू केवढा भाग्यवंतू नेणवे अद्भुतू महिमा याचा ऐसे जेविले आनंदे धाले परमानंदे मुखशुद्धी गोविंदे दिधली करी कर्पुरे सहित समर्पिले विडे कर जोडोनी पुढे विनवीतसे
ऐसा भक्तजन कृपाळू दीनाचा दयाळू भक्तांचा कणवाळू उभा असे तया नामदेवे भुलविले लोभे वेडावले उभे चिदानंद तव ठकलो म्हणती देव पाहू कैसे झाले सर्व सुख नेले इही भक्ती सकळी का नमस्कार करुणी यादवरावो सांगे जीवीचा भावो तया प्रती तुमचे कृपा दृष्टी करावे भोजन येणे होईल संपूर्ण व्रतसिद्धी हेची आवडी आहे बहु माझ्या जीवी ते आजी गोसावी पूर्ण कीजे क्षण एक बैसावे स्वस्थ अंतःकरणे संकल्पिले नारायणे तुळसी दळ संतुष्ट मानसे याते अंगीकारा मग निज मंदिरा जावे स्वामी आजी तुमचा लाभू झाला भाग्ययोगे नामयाच्या प्रसंगे घडली सेवा तुम्ही ब्रह्मबीज ब्रह्मादिका पूज्य सांभाळिले मज कृपा दृष्टी मज निरालंबासी करोनी अवलंबन निष्कामाशी पूर्ण केले काम अकर्ता असंगू तुमचे निकृतार्थ झालो पै यथार्थ वचन माझे मग ते चतुर्वेदी महामंत्रेश्वर द्विज जय जयकार करिताती विजयी सर्व काळ व्हावे पुढतो पुढती आशीर्वाद देती मंत्राक्षता पितांबराचे अंचळी घेऊन मंत्राक्षता घालीतसे माथा नामयाच्या हेची तुझे प्रेम राहो हे चिंतन मुखी नाम ध्यान हृदयी सदा तव म्हणती धरामर तुम्ही श्रमले तिथोर लागला उशीर भोजनासी सर्वा ठाई तुम्ही सर्वच होऊन एक कारण सार्थक केले निके स्वामीचा आदर सांगता अभिनव नम्रता गौरव निरुपमा अकल्प आयुष्य चिरंजीव व्हावे आम्हा सांभाळावे पुढता पुढती आता संतांची या पंक्ती सारावे भोजन करावे परिपूर्ण जीवीचे कोड उच्छिष्ट प्रसाद द्यावा नाम याते आस करुनी पाहात वाट तुमची हेची आवडी आहे बहु माझ्या जीवी ते आजी गोसावी पूर्ण कीजे।